କାହିଁକି ଡକେଇଲେ? ऋषि विसर्ग प्रियव्रत को एबे जीवदान देउछि तुमे नै ताकू तुम आश्रम रे रखिबो जेतबेले विपदी पड़िबो मो नाम स्मरण करिबो तू तुमको होइतो सहाय करूछि आशीर्वाद एबे मो प्रियव्रत को जीवदान प्रदान करूछि संध्या हे संध्या तुम्ही कोण माझं प्रेम चकाळी करूचो संध्या संध्या काय मग संध्या संध्या तू जरा तू असली संध्या तर मग पाखर दिले तू कुठे गेले संध्या संध्या के क्या परमेश्वर तुम्हारा प्रणाम ग्रहण करिबो प्रिय ईश्वर माँ काहे कहले मो आश्रम आज ता रहिबो तू कोन कहला एके संध्या बोली केही नाहांती ये कोन कहला ईश्वर से मा जगत जननी कि कहि गले तू अपन बास रहउची हां प्रिय ठीक अछि ईश्वर आपण आदि ठारू हो गुरु आपण जहा कहिबे तू आपण कथा करे करे पालन कर एके बस संगे चाले आश्रम चलत गुरुदेव